बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कुडा येथील नोबल कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस गेली 22 वर्ष संगणक विक्री आणि सेवा क्षेत्रात कार्यरत आहे. आता सेवेला एका नव्या रूपात आणि अत्याधुनिक सुसज्जतेसह नवीन दालन सई तेली, प्रणय तेली यांच्या संकल्पनेतून साकारलाय. भगीरथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रसाद देवधर यांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ झाला. पाहूया. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.